नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे माझ्या एज्युकेशनल चॅनलमध्ये म्हणजेच ग्रॅव्हिटी टेकमध्ये स्वागत आहे. आपण माझ्या चॅनलमध्ये 10वी, 11वी, 12वी डिप्लोमा इंजिनिअरिंगचे मॅथमॅटिक्स तसेच कम्प्युटर सायन्स रिलेटेड सी, डेटा स्ट्रक्चर्स, जावा, पायथॉन ह्या सगळ्या गोष्टी कव्हर करणार आहोत. आतापर्यंत आपण 10वी स्टेट बोर्डाचं जे मॅथमॅटिक्स आहे ते पूर्णपणे कव्हर केलेलं आहे. मॅथ्स 1 आणि मॅथ्स 2 म्हणजेच काय अल्जेब्रा, जॉमेट्री मराठीत म्हणतात बीजगणित आणि भूमिती. तसेच 12वीचे MSCETचे जवळपास मी 12 ते 13 व्हिडिओज टाकलेत, जेणेकरून तुम्हाला कळेल की नाही जे मोठे एक्झाम्पल्स असतात ते सीईटी, जेई किंवा जेई ऍडव्हान्सच्या दृष्टीने कसे सोडवायचे आणि क्विकली कसे सोडवायचे. तसेच मी 11वी सायन्सच्या मॅथमॅटिक्सचा म्हणजे मॅथ्स 1 आणि मॅथ्स 2 यांचे व्हिडिओज टाकायला ऑलरेडी सुरुवात केलेली आहे. मॅथ्स 2 चे जे 2 चॅप्टर्स पहिले आहेत कॉम्प्लेक्स नंबर्स आणि सिक्वेन्स अँड सिरीज ते ऑलरेडी कव्हर केलेलं आहे याच्यात. आणि सध्या मॅथ्स 1 मधील अँगल्स अँड मेजरमेंट्स ट्रिग्नोमेट्री 1 हे पूर्णपणे कव्हर करून झालंय आणि ट्रिग्नोमेट्री 2 चे ऑलरेडी 6 पार्ट मी अपलोड केलेले आहेत. आजचा 7वा व्हिडिओ आपण त्याच्यावरती बघणार आहोत. सो विद्यार्थ्यांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. आणि जर व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला मात्र विसरू नका, जेणेकरून मी अजून वेगवेगळे आणि जे उपयुक्त असे कंटेंट्स आहेत ते मी माझ्या चॅनल तुमच्यासाठी उपलब्ध करून देईल. सो आणि बाकीच्या दुसऱ्या विद्यार्थ्यांबरोबर या चॅनलला शेअर करा, जेणेकरून बाहेर जी अवाढव्य फीज घेतली जाते ती फीज न भरता तुम्हाला घरी बसल्या माझ्या चॅनलमध्ये 11वी, 12वी सायन्स, डिप्लोमा इंजिनिअरिंग सायन्स यांचं जे मॅथमॅटिक्स आहे ते तुम्हाला पूर्णपणे अभ्यासायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत ते बघूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ट्रिग्नोमेट्री 2 ह्या चॅप्टर मधील पुढचे एक्झाम्पल्स. ओके, मग ते जे आपण फॅक्टरायझेशन फॉर्म्युले बघितले मागच्या व्हिडिओमध्ये, त्या फॅक्टरायझेशन फॉर्म्युलेज वरचे एक्झाम्पल्स आपण आज बघणार आहोत. सो लेट्स स्टार्ट व्हॉट एक्झॅक्टली इट इज. सो तिसरं चॅप्टर मॅथ्स 1चं ट्रिग्नोमेट्री 2 11th सायन्सचं स्टेट बोर्डाचं त्याच्यातला 7वा व्हिडिओ आज आपण अपलोड करत आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण कव्हर करणार आहोत फॅक्टरायझेशन फॉर्म्युला जे आपण शिकलो त्यांच्यावरचे एक्झाम्पल्स. त्याच्यावरचे काही एक्झाम्पल्स मी तुम्हाला लिहून आता दाखवलेले आहेत. हे 4 एक्झाम्पल्स त्याचे पार्ट असणारच आहेत. चला तर मग. सो ऑब्जेक्टिव्ह आहे एक्झाम्पल्स ऑन फॅक्टरायझेशन फॉर्म्युले. तसेच जर तुम्हाला काही गोष्टी नाही समजल्या तर नक्कीच ती गोष्ट, तो भाग, ते एक्झाम्पल कमेंट मध्ये टाका, जेणेकरून मी त्या एक्झाम्पल वरती परत वर्क करून तुम्हाला अजून सखोल त्याच्यातलं ज्ञान देण्याचा प्रयत्न करेल. चला मग आता आपण रिमेंबर म्हणजे काय, रिमेंबर म्हणजे आपण आधी काय शिकलो. आपल्याला लहानपणी व्हायचं नाही की, लहानपणी असायचं नाही की काय आपण काय शिकलो, आहे की नाही, किंवा आपणास काय माहित आहे, हे आपल्याला खूपशा चॅप्टर्स मध्ये आधी असायचं. मग त्याला म्हणतात रिमेंबर. मग काय नेमकं, आपण हा फॉर्म्युला बघितला, साइन ऑफ ए प्लस बी प्लस साइन ऑफ ए मायनस बी इज इक्वल टू काय 2 साइन ए कॉस बी. हा एक फॉर्म्युला बघितला. दुसरा फॉर्म्युला आपण बघितला साइन ए प्लस बी मायनस साइन ऑफ ए मायनस बी इज इक्वल टू काय टॉइस कॉस ए साइन बी. त्याच्यानंतरचा पुढचा फॉर्म्युला आपण बघितला cos a plus b plus cos of a minus b is equal to काय twice of cos a cos b. लक्षात घ्या, मी तुम्हाला एक ट्रिक सांगतो लक्षात ठेवण्याची. cos of a plus b मायनस, इथे मायनस पाहिजे होता प्लस झालाय, मायनस cos of a minus b is what मायनस twice sin a sin b. आता हे कसं बघ, जर दोघं साइन असले तर साइन कॉस येतो. ओके, दोघं साइन असले तर साइन कॉस येतो, किंवा जर प्लस असेल तर. बघा हे लक्षात कसं ठेवायचं, जर साइन कॉस असेल, दोघं साइन असतील, ओके, दोघं साइन आणि जर प्लस असेल तर साइन कॉस, दोघं साइन आणि मायनस असेल
तर कॉस साईन. बघा, जर साईन साईन असेल तर साईन कॉस कॉस साईन येतो वेगवेगळा. ओके. आणि मात्र इथं जर प्लस असेल तर इथे साईन कॉस, मायनस असेल तर काय कॉस साईन. तसंच जर दोघं कॉस असतील आणि प्लस असेल, तिकडे पण दोघं कॉस येतात. हम्म दोघं कॉस असतील, आणि हे ऍक्च्युली आपलं प्रिंटिंग मिस्टेक आहे जी मायनस आहे. दोघं कॉस असतील मायनस असतील तर काय येतं, दोघं साईन येतात, परंतु इथे काय येतो, मायनस येतो. लक्षात ठेवा. सो हे फॉर्म्युले तुम्हाला लक्षात असणं महत्वाचं आहे. ओके. नंतर आपण पुढचे अजून कोणते फॉर्म्युले बघितले, आपण पुढचे फॉर्म्युले जे बघितले तो फॉर्म्युला होता साइन सी प्लस साइन डी इज इक्वल टू काय, टॉइस साइन ऑफ सी प्लस डी अपॉन टू साइन ऑफ कॉस ऑफ सी मायनस डी अपॉन टू. सेम आता आपण जे बघितलं ना तेच, साइन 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 प्लस साइन असेल तर काय टू साइन कॉस, साइन मायनस साइन असेल तर काय टू कॉस साइन, कॉस प्लस कॉस असेल तर काय टू कॉस कॉस, कॉस मायनस कॉस असेल तर काय मायनस टू साइन आणि साइन. बघा, मग तसं जर साइन सी मायनस साइन डी असेल तर काय असतं, टू कॉस ऑफ सी प्लस डी अपॉन टू. फक्त हा कॉस पुढे आला, साइन मागे घेतला. जर कॉस सी प्लस डी असेल तर काय टू कॉस ऑफ सी प्लस डी अपॉन टू अँड कॉस ऑफ सी मायनस डी अपॉन टू. त्याच्या पुढचं काय कॉस ऑफ सी मायनस कॉस ऑफ डी, म्हणजेच काय मायनस टू साइन सी प्लस डी अपॉन टू अँड सी मायनस डी अपॉन टू. हे कसं लक्षात ठेवायचं, मग ऑलरेडी सांगितलंय तुम्हाला मी. जर दोघं साइन असले तर इथे चेंज होतात. एक वेळेस साइन कॉस येतो जर प्लस असेल तर, आणि एक वेळेस कॉस साइन येतो जर मायनस असेल तर. पण केव्हा, जेव्हा साइन साइन असेल तरच. पण जर जेव्हा दोघं कॉस असतील, हा कॉस इथे पण आहे कॉस इथे पण आहे कॉस, तर इकडे पण कॉस कॉस किंवा साइन साइन येतील. परंतु जर प्लस असेल तर कॉस आणि कॉस, मायनस असेल तर काय साइन आणि साइन, परंतु काय येतो इथे मायनस येतो. हा मायनस साइन तुम्ही याच्या आत पण टाकू शकता, आणि याला काय म्हणू शकतो आपण, डी मायनस सी पण म्हणू शकतो. पण शक्यतो आपण असाच फॉर्म्युला वापरतो जेणेकरून आपल्याला इझी राहील रिमेंबर करायला. ओके. मग आता आपण एक्झाम्पल्स बघणार आहोत. बघा, आता पुढचं तुम्ही आता हे दोन एक्झाम्पल जर बघितले, हे दोन एक्झाम्पल असे आहेत की आता अवघड आहे असं काहीच नाही. हे दोघं एक्झाम्पल्स अवघड आहे असं काहीच नाही. लेट मी ओपन अ वर्ड पॅड अँड देन वील गो अहेड विथ दिस एक्झाम्पल. या, सो आपल्याला प्रूव्ह काय करायचं आहे आता, LHS इज इक्वल टू RHS. LHS काय, कॉस ऑफ 7x मायनस सी मायनस 5y प्लस कॉस ऑफ 7y मायनस 5x अपॉन साइन ऑफ 7x मायनस 5y प्लस साइन ऑफ 7y मायनस 5x. बघा, आता सोपं आहे. काय करायचं, LHS घ्यायचं. LHS काय याच्यात, बघा, जर आपण LHS घेतली, सो LHS काय आली, कॉस ऑफ 7x मायनस 5y प्लस कॉस ऑफ 7y मायनस 5x अपॉन काय आहे, साइन ऑफ 7x मायनस 5y प्लस साइन ऑफ 7y मायनस 5x. इझी. सो आपल्याकडे फॉर्म्युले माहिती आहे आपल्याला, काय कॉस सी प्लस कॉस डी जर असेल तर उत्तर काय येतं, टू कॉस ऑफ सी प्लस डी अपॉन टू अँड कॉस ऑफ सी मायनस डी अपॉन टू. मग आपण इथे जर बघितलं वरचा, कॉस ऑफ हा सी आणि कॉस ऑफ हा डी, म्हणजेच काय टू कॉस यांची ऍडिशन अपॉन टू, 7x मायनस 5y प्लस 7y मायनस 5x अपॉन टू. सिमिलरली दुसऱ्या कॉस मध्ये काय, दोघांची सबस्ट्रॅक्शन. सो 7x मायनस 5y मायनस 7y मायनस मायनस काय प्लस 5x अपॉन टू. हा झाला याच्यासाठी फॉर्म्युला. आता दुसरा काय, साइन प्लस साइन. जेव्हा साइन प्लस साइन असतो, सो लाईक दिस, साइन सी प्लस साइन डी इज इक्वल टू काय, टू साइन ऑफ सी प्लस डी अपॉन टू कॉस ऑफ सी मायनस डी अपॉन टू. सो टू साइन, आणि सेम आहे बघा इथे, हा आणि हा अँगल सेम आहे, फक्त काय साइन कॉस होणार आहे. सो 7x मायनस 5y 7y मायनस 5x अपॉन टू आणि कॉस ऑफ
7x मायनस 5y मायनस 7y प्लस 5x अपॉन 2. आता बघा जर इथे आपण बघितलं हा 2 काय झाला कॅन्सल. 7x मायनस 5x किती झाले 2x बरोबर. 7y मायनस 5y किती झाले 2y. 2 काय निघाला कॉमन x मायनस y. ओके. आणि अपॉन काय इथे 2 म्हणजे हा जो अपॉन 2 आहे अपॉन 2 आहे 2 काय झाला कॅन्सल म्हणजे उरला काय फक्त x मायनस y. सो कॉस ऑफ x मायनस y. आणि इथे जर बघितलं हा सेम आहे हा पण सेम आहे. सो कॉस कॉस काय झाला कॅन्सल याची गरज आपल्याला नाही. सिमिलरली जर तुम्ही हे सॉल्व्ह केले हे आता आपण काय सॉल्व्ह केलं x मायनस y म्हणजे कॉस अपॉन काय झाला साइन ऑफ x मायनस y. खूप इझी आहे आता बघ कॉस आणि अपॉन साइन म्हणजेच काय कॉट ऑफ x मायनस y म्हणजेच काय आला RHS. इझी म्हणजे इझी होतं बघा. तुम्ही फक्त इथे काय महत्वाचं काय होतं की कॉस सी प्लस डी चा फॉर्म कॉस सी प्लस कॉस डी चा फॉर्म्युला आणि साइन सी प्लस साइन डी चा फॉर्म्युला तुम्हाला वापरता यायला पाहिजे होता. नाहीतर मग बाकी सगळे एक्झाम्पल काय होतं एकदम इझी होतं. आता आपण तेच एक्झाम्पल पुढे आता दुसरे एक्झाम्पल डायरेक्टली स्लाइड्स वरती सोडवण्याचा प्रयत्न करूया. ओके. जिथे आपल्याला गरज लागेल कशाची याची राईट आपण त्यावेळेस ते इथून इथून सोडूया मग. बट ॲज ऑफ नाऊ आय थिंक वी शुड बी एबल टू गुड विथ दिस. बघा मग काय केलं आपण हे LHS अशीच्या अशी घेतली. हा जो कॉस सी प्लस कॉस डी होता याला फॉर्म्युला वापरला कॉस सी प्लस कॉस डी म्हणजेच काय 2 कॉस ऑफ सी प्लस डी अपॉन 2 कॉस ऑफ सी मायनस डी अपॉन 2. तसंच जे खालचा डिनॉमिनेटर आहे साइन सी प्लस साइन डी साइन सी प्लस साइन डी म्हणजे काय 2 साइन सी प्लस डी अपॉन 2 आणि सी मायनस डी अपॉन 2. करेक्ट. सो सो हा 2 कॅन्सल झाला. सी दिस 2 आणि हा 2 झाला कॅन्सल. आणि हा जो पूर्ण कॉस आहे हा पूर्ण कॉस पण काय होतं कॅन्सल कारण सेम आहे. म्हणजे हा पण कॉस कॅन्सल झाला हा पण कॉस कॅन्सल झाला. तुम्हाला इव्हन ते सोडवायची गरज सुद्धा नाही. जर तुम्ही इथे बघितलं याचा आन्सर काय येतं एक्स मायनस एक्स प्लस वाय. ओके. म्हणजे आपलं मागच्या याच्यात थोडं एक्स मायनस वायचा एक्स प्लस वायचा एक्स मायनस वाय झाला होता. ओके. आणि हे जे आहे हे पण काय आलंय एक्स प्लस वाय म्हणजेच उरला काय कॉस अपॉन साइन आणि अँगल तर सेम आहे. जर कॉस अपॉन साइन असेल तर अँगल सेम असेल तर काय होतो कॉट ऑफ दॅट. सो इट विल बी व्हॉट cot of x plus y. Easy. So that's how it is going to be. See, sin x cos x plus y upon sin x plus y will be what cot of x plus y. आणि तेच आपल्याला काय प्रूव्ह करायचं होतं RHS राईट हँड साइड. आता पुढचं बघूया आपण. आता पुढचं जर बघितलं पुढचं एक्झाम्पल काय साइन ऑफ 6 थिटा प्लस साइन ऑफ 4 थिटा मायनस साइन ऑफ 2 थिटा. ह्या तिघांचं जे आन्सर काय यायला पाहिजे 4 cos थिटा साइन 2 थिटा आणि cos 3 थिटा. आता बघा आपण LHS घेऊन सॉल्व्ह करूया. मग LHS काय साइन 6 थिटा साइन 4 थिटा आणि मायनस साइन 2 थिटा. बघा आता सगळ्या ठिकाणी तुम्हाला हा 6 थिटा जो दिसतोय हा 6 थिटा तुम्हाला 40 4 थिटा मायनस प्लस 2 थिटा करता येईल आहे की नाही. बघा काय केलं इथे हे जे दोघं आहेत यांना फॉर्म्युला वापरला. कुठला फॉर्म्युला वापरला साइन सी प्लस साइन डी चा. साइन सी प्लस साइन डी चा फॉर्म्युला म्हणजे हा झाला सी हा झाला डी. फॉर्म्युला हाय हा एवढा इथपर्यंतच फक्त. फॉर्म्युला काय 2 दोघं साइन त्यामुळे साइन कॉस साइन कॉस का कारण प्लस आहे. सो सी प्लस डी म्हणजे काय 6 प्लस 4 थिटा अपॉन 2 सी मायनस डी अपॉन काय 2. फक्त सी आणि डी च्या व्हॅल्यूज पुट केल्या दुसरं काहीच केलेलं नाही. आणि हा जो साइन 2 थिटा होता याचा फॉर्म्युला काय तो 2 साइन थिटा आणि कॉस थिटा. करेक्ट. सो हा झाला 2 असाच्या असा साइन हे जे आलंय दिस इज अ 5 थिटा साइन 5 थिटा का 6 plus 4 is 10 10 upon 2 is what 5 sin 5 theta. 6 minus 4 is what 2 2 theta upon 2 is what 1. so this is cos theta आणि हा 2 sin theta cos theta ऑलरेडी आपल्याकडे आहेच. मग काय करायचं हा 2 जो आहे आपल्याला तो कॉमन काढता येईल.
आणि हा जो कॉस थिटा आहे हा पण आपल्याला काय करता येईल कॉमन, काय कारण इकडे पण 2 आहे इकडे पण कॉस थिटा आहे. ओके, सो जर आपण बघितलं पुढे तर काय केलं आपण 2 कॉस थिटा कॉमन काढला आणि उरलं काय फक्त साइन 5 थिटा मायनस साइन थिटा. आता साइन ए प्लस साइन बी असेल तर साइन कॉस येतो 2 साइन कॉस आहे. परंतु जर साइन ए मायनस साइन बी असेल तर काय होतं 2 कॉस साइन. बघा म्हणजेच हा 2 कॉस थिटा असाच्या असा, हा जो आहे हा 2 कॉस थिटा असाच्या असा ठेवला आपण आणि दोघं साइन आहेत आणि मध्ये मायनस आहे त्यामुळे आधी काय आला 2 नंतर कॉस. मग कॉस काय येईल सी प्लस डी अपॉन 2 5 थिटा प्लस थिटा 6 थिटा अपॉन 2 इज व्हॉट 3 थिटा म्हणजे हा आला कॉस 3 थिटा. सिमिलरली साइन नंतर कॉस नंतर पुढे काय तो साइन. सो अँड देन दिस विल बी सी मायनस डी अपॉन 2 सो 4 थिटा अपॉन 2 दॅट इज 2 थिटा. जर आपण बघितलं आपला आन्सर आलं राईट. बघा सो this 2 theta as it is, this 2 theta is what as it is, this is 2, this is going to be what cos of 3 theta and this would be what sine of 2 theta. Then 2 into 2 is what 4, 4 cos theta cos 3 theta sine 2 theta and this is the answer, is it? That's what RHS is. And done. Easy. Now let's go to the next example. Yeah, बघा आता नेक्स्ट एक्झाम्पल पण सोपं आहे त्यामुळे मी तिकडे काही नेत नाही. नेक्स्ट एक्झाम्पल काय सांगताय की साइन 8x प्लस साइन 2x अपॉन कॉस 2x मायनस कॉस 8x इज इक्वल टू काय कॉस 3x. सोपं आहे. न्यूमरेटर म्हणजे अंश जो आहे तिथं साइन सी प्लस साइन डी चा फॉर्म्युला वापरा आणि डिनॉमिनेटर म्हणजे जिथे छेद आहे तिथे कॉस सी मायनस कॉस डी चा फॉर्म्युला वापरायचा आपल्याला. बघा मग आता आपण वापरूया चला. बघा हे आपण LHS अशीची अशी लिहून घेतली. सिंपलचा फॉर्म्युला वापरला का काय हे साइन प्लस साइन म्हणजे काय 2 कॉस साइन 2 साइन कॉस यार बघा 2 साइन आणि कॉस आला काय आणि 2 कॉस साइन फक्त नाही सी प्लस डी अपॉन पण काय तो 2 सी प्लस डी अपॉन 2 सी आहे 8x डी आहे 2x 8x प्लस 2x is what 10x 10x upon 2 काय आला हा 5x so this will be 5x. Similarly 8x minus 2x is what 6x 6x upon 3 2 is what 3x हा आला 5x हा आला 3x. Similarly 2x इथे 2x आणि 8x राईट. cos c minus cos d cos c minus cos d काय आहे बेसिकली 2 sin of c plus d upon 2 sin of d minus c upon 2. So this will be what 2x plus 8x 10x 10x upon 2 what 5x sin of 5x म्हणजे हा sin of 5x आणि हा sin of 5x कॅन्सल होतो. हा 2 कॅन्सल होतोय आणि हे काय आलं दिस विल बी वॉट 3x and this is also 3x म्हणजे याचा अर्थ हे जे आन्सर आहे हे चुकीचं आहे. हे आन्सर काय आलं पाहिजे त्यांनी दिलेलं पाहिजे होतं cot of 3x. cot म्हणजे काय cos अपॉन साइन. बघा माझं इझी 2 2 कॅन्सल sin 5x upon sin x sin 5x cancel cos 3x upon sin 3x will be cot of 3x and that's what the RHS is. So this is a printing mistake. Next example is similarly त्याच प्रकारे आहे. See sin 2 theta 2 alpha sin 2 beta sin 2 alpha minus sin 2 beta. आता इथे आपल्याला tan alpha plus beta and tan upon tan alpha minus beta करायचं आहे. So let's take a LHS right. When you take the LHS right sin A plus sin B sin A minus sin B sin A plus sin B काय सांगतो की 2 sin C plus D upon 2 cos C minus D upon 2. This is sin plus sin. आणि त्याच्या उलट 2 साइन मायनस जर असेल साइन मायनस साइन डी साइन सी मायनस साइन डी जर असेल तर काय कॉस आणि काय येतो साइन पण सी प्लस डी अपॉन 2 आणि सी मायनस डी अपॉन 2 असाच्या असा. मग हा 2 आणि हा 2 काय झाला कॅन्सल बाकी सगळं असं जास्त राहतंय. हा 2 गेला हा 2 गेला इथे पण 2 गेले हे म्हणजे हा राहिला अल्फा प्लस बीटा हा आला अल्फा मायनस बीटा अल्फा प्लस बीटा अल्फा मायनस बीटा. ओके so this is how it is going to be. So now sin of alpha plus beta upon हा काय आहे cos alpha plus beta बघा हा जो आहे भाग हा अल्फा प्लस बीटा झाला हा पण अल्फा प्लस बीटा झाला
आणि साइन अल्फा प्लस बीटा अपॉन कॉस अल्फा प्लस बीटा म्हणजे हा भाग. करेक्ट. सिमिलरली हा जो आहे कॉस हा अल्फा मायनस बीटा झाला आणि हा साइन अल्फा मायनस बीटा झाला. सो दिस विल बी व्हॉट कॉस अल्फा मायनस बीटा अपॉन साइन अल्फा मायनस बीटा. इझी. नाव आपल्याला उत्तर काय पाहिजे? आपल्याला एक तर उत्तर पाहिजे टॅन अल्फा प्लस बीटा. मग आहे का? हा बघा, हा जो आहे ना हा टॅन अल्फा प्लस बीटा आहे म्हणजे हे झालं. आता आपल्याला डिनॉमिनेटर मध्ये काय पाहिजे? टॅन अल्फा मायनस बीटा. म्हणजे हा जर डिनॉमिनेटर मध्ये टॅन अल्फा मायनस बीटा असेल तर न्यूमरेटर मध्ये काय असेल? कॉट अल्फा मायनस बीटा. आणि कॉट अल्फा मायनस बीटा म्हणजेच काय? कॉस अपॉन साइन. सो कॉस ऑफ अल्फा मायनस बीटा अपॉन साइन ऑफ अल्फा मायनस बीटा. म्हणजे थोडक्यात हा झाला टॅन आणि हा झाला कॉट. कॉट म्हणजेच काय? 1 अपॉन टॅन. त्यामुळे आपलं आन्सर प्रूव्ह झालं. सी. सो टॅन अल्फा प्लस बीटा इंटू कॉट अल्फा मायनस बीटा, दॅट इज व्हॉट tan alpha plus beta upon tan alpha minus beta. That's what the right hand side is. Easy. Let's go to the next example now. आता एक्झाम्पल अवघड नाही, परंतु हे एक्झाम्पल थोडस ट्रिकी आहे. बघा, आता आपण जर आपल्या फॉर्म्युल्यांचा विचार केला, आपल्याकडे कुठले कुठले फॉर्म्युले आहेत? आपल्याकडे साइन ए प्लस बी प्लस साइन ए मायनस बी, अशा प्रकारे साइन साइन कॉस कॉस आहे की नाही, अशा प्रकारे. परंतु इथे बघा, कॉस साइन साइन कॉस, कॉस कॉस साइन साइन अशा आहेत प्रकार. म्हणजे मग आपल्याला काय करावं लागणार आहे? आता रिव्हर्स जावं लागणार आहे. रिव्हर्स. रिव्हर्स म्हणजेच कसं? बघा, मग आपण सोडूया. हे एलएचएस घेतली. आता सगळ्यांना टू ने मल्टिप्लाय करा. बघा, सो टू ने मल्टिप्लाय का? कारण आपल्याला जे फॉर्म्युला आपण सरळ वापरले आधी, साइन सी प्लस साइन डी म्हणजेच काय? 2 साइन सी प्लस डी अपॉन 2 कॉस सी मायनस डी अपॉन 2. आता आपण असे सरळ न वापरता उलटे वापरणार आहोत. म्हणजेच काय? 2 cos of c plus d upon 2 sin of c minus d upon 2 is what basically going to be cos, right? Sin minus sin. त्या प्रकारे. म्हणजे आपल्याला इथे सगळ्यांना कशाने मल्टिप्लाय करावं लागणार आहे? 2 ने मल्टिप्लाय करा. न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर दोघांना. बघा, 2 ने मल्टिप्लाय केलं न्यूमरेटरला पण डिनॉमिनेटरला. म्हणजेच हा जो होता cos of 3x इंटू साइन ऑफ sin x, हे जे होते, करेक्ट, ह्या सगळ्यांना 2 ने मल्टिप्लाय झालं. सो दिस इज multiplied by 2, this is multiplied by 2, this is multiplied by 2 and this will also be multiplied by 2. आता 2 ने मल्टिप्लाय काय केलं? हे बघा, तुम्ही हे जर बघितलं, हा जो आहे हा कसला फॉर्म्युला आहे? 2 cos 3x sin 9x. आपण ते आता थोडं डिटेल मध्ये याच्यावरती बघूया नेमकं ते काय येईल, आहे की नाही. बघा आता, सो एक्झाम्पल असं होतं आणि ह्या एक्झाम्पल मध्ये जर तुम्ही एलएचएस बघितले, आपण ऑलरेडी आपण एक स्टेप आलेली आहे, 2 ने मल्टिप्लाय केलेलं आहे, राईट. सो लेट मी सिलेक्ट अ पेन आणि आपण ऑलरेडी एलएचएस लिहिलेली. एलएचएस कशी लिहिली आपण? कॉस ऑफ 3x साइन ऑफ 9x साइन ऑफ x, पण प्रत्येकाला आपण 2 ने काय केलंय? मल्टिप्लाय केलेलं आहे. अपॉन 2 cos of x cos of 5x minus 2 sin of 3x आणि sin of काय? 9x. ओके, सो इट्स इझी. नाव आपण एक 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 घेऊया. आता जो पहिला आहे, याला एक असं नाव देऊ आपण आणि आपण पहिलं घेऊ काय? 2 cos 3x sin 9x. हे जे आहे फर्स्ट, हा भाग घेतला आपण फक्त आताशी. ओके, चारी चारी घेणार आहोत आपण सेपरेटली. आता आपला फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे, 2 cos a sin b इज इक्वल टू काय? तो बेसिकली साइन ऑफ a प्लस बी मायनस साइन ऑफ a मायनस बी. मग इथे a आहे 3 आणि b आहे 9. म्हणजे आन्सर काय येणार आहे? साइन ऑफ 3 प्लस 9 3x प्लस 9x मायनस साइन ऑफ 3x मायनस 9x. याचाच अर्थ काय झाला? साइन ऑफ 12x मायनस साइन ऑफ मायनस 6x. पण साइन ऑफ मायनस थिटा काय? तो मायनस थिटा, मग मायनस बाहेर येईल. म्हणजे याचा अर्थ हे काय झालं? साइन ऑफ 12x प्लस साइन ऑफ 6x. नॉट 6x, इट इज साइन ऑफ 6x. सो साइन ऑफ 6x.
हे झालं पहिल्याच. आता सिमिलरली आपण दुसरं घेऊया. 2 sin x cos ऑफ 5x. बघा साइन कॉस केव्हा येतो? हा जर 2 sin a आणि cos b असेल तर साइन ऑफ a प्लस बी आणि इथे प्लस येतो फक्त, दुसरं काय होत नाही. म्हणजेच इथे साइन ऑफ x प्लस 5x प्लस साइन ऑफ x मायनस 5x. याचाच अर्थ साइन x प्लस 5x किती आले? साइन 6x. आणि हा काय झाला? साइन ऑफ मायनस 4x. मायनस 4x काय येतो इकडे? आता बाहेर आल्यावर बाहेर म्हणजे मायनस बाहेर काढता येते, कारण साइन मायनस थिटा काय येतो? मायनस साइन थिटा. सो दिस इज गोइंग टू बी व्हॉट? साइन ऑफ 6x मायनस साइन ऑफ 4x. हा झाला 2 sin x आणि cos ऑफ 5x. हा झाला दुसरा. आता आपल्याला दोघांचं काय करायचंय? मायनस. मग आपण याला जर 2 म्हटलं आणि याला जर 3 म्हटलं तर ह्या दोघांची जी मायनस आहे, ह्या दोघांची मायनस काय येणार आहे? सो 2 cos 3x sin 9x मायनस 2 sin x cos 5x इज इक्वल टू काय आला? sin 12x प्लस sin 6x आणि मायनस sin 6. बघा sin 12x प्लस sin 6x मायनस sin 6x मायनस मायनस काय होईल? sin ऑफ 4x. म्हणजे कॅन्सल. करेक्ट. मग उरला काय? sin 12x प्लस sin 4x. काय आला? sin 12x प्लस sin 4x. पण मग याला पण आता फॉर्म्युला आहे sin a प्लस b चा. sin a प्लस sin b चा फॉर्म्युला काय आहे? 2 sin a प्लस b अपॉन 2 आणि cos ऑफ a मायनस b अपॉन 2. करेक्ट. मग इथे काय येणार आहे? 2 sin a प्लस b म्हणजे 12x प्लस 4x. 12x प्लस 4x अपॉन 2 cos ऑफ 12x मायनस 4x अपॉन 2. अर्थ काय आला? साइन ऑफ 12 आणि 4 8x. 8x सॉरी 12 आणि 4 16. 16 अपॉन 2 8x. cos 12 minus 4 is 8. 8 upon 2 is what? 4x. म्हणजे जो न्यूमरेटर आहे, न्यूमरेटर काय आला? 2 sin 8x इंटू cos ऑफ 4x. म्हणजे जर मी इथे हे जे आपण आता सोडवलं, याच्या जागेवर मी डायरेक्ट आता न्यूमरेटर लिहितो, आहे की नाही? म्हणजे तुम्हाला कळेल की आपण जे वरचं सोडवलंय त्याचा आन्सर काय आलं. सो वरच्याचा आन्सर आलाय 2 sin आणि cos 84. करेक्ट. 2 sin cos 84. दॅट्स वॉट द आन्सर. न्यूमरेटरचा आन्सर आला. सो 2 sin cos असा आलाय वरचा न्यूमरेटर. आता आपल्याला डिनॉमिनेटर पण तसाच काढायचा आहे. आपल्याला डिनॉमिनेटर पण काय करायचा आहे? तसाच काढायचा आहे. मग मी आता ते थोडं शॉर्टकट काढून तुम्हाला डायरेक्ट सांगतो. फॉर्म्युले तुम्हाला जसे आपण cos sin cosचा वापरला तर cos cosचा वापरायचा आहे. आणि cos cosचा जो फॉर्म्युला आहे तो कसा असतो? 2 cos ऑफ a cos ऑफ b इज इक्वल टू काय तो? cos ऑफ a प्लस b अपॉन 2. नो, नॉट a प्लस b अपॉन 2, सॉरी. cos ऑफ a प्लस b and प्लस cos ऑफ a मायनस b. करेक्ट. मग इथे a काय आपला? बेसिकली x आणि b काय? 5x. सो हे आन्सर काय येणार आहे? बेसिकली जर आपण डायरेक्टली याला सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया. सो cos ऑफ x प्लस 5x प्लस cos ऑफ x मायनस 5x म्हणजेच काय? cos ऑफ 6x प्लस cos ऑफ मायनस 4x. पण cos मायनस थिटा काय होतो? cos थिटा. म्हणजेच आन्सर काय आलं? हे cos ऑफ 6x प्लस cos ऑफ 4x. हे झालं याचा आन्सर. आता आपल्याला हे पण काढायचं आहे. मग आपल्याकडे तो फॉर्म्युला आहे मायनस 2 sin a sin b. बघा मायनस घेतोय मी डायरेक्ट, म्हणजे हा मायनस साइन सुद्धा त्याच्यात काय होतो? काउंट होणार आहे. काय येतो तो? cos ऑफ a प्लस b मायनस cos ऑफ a मायनस b. म्हणजेच
हे जे आहे हे काय येणार आहे बेसिकली ए आहे 3x, हा झाला 3x आणि हा झाला 9x. सो आन्सर काय येणार याचं कॉस ऑफ 3x प्लस 9x मायनस कॉस ऑफ 3x मायनस 9x, म्हणजे हा झाला कॉस ऑफ 12x मायनस कॉस ऑफ मायनस 6x, पुन्हा मायनस कॉस ऑफ मायनस थिटा का तो cos theta only. So cos of 12x minus cos of 6x. आता हा ऑलरेडी मायनस म्हणजे इथे काय झाला प्लस, म्हणजे या दोघांची आपल्याला काय करायची प्लस, प्लस केलं तर हा आणि हा काय होणार कॅन्सल, मग उरला काय फक्त cos 12x प्लस cos 4x. सो काय उरला इथे cos of 12x प्लस cos of 4x हे इथे उरलं. पण अजून आपण ते पूर्णपणे सॉल्व्ह केलंय का नाही. मग cos c प्लस cos d चा फॉर्म्युला काय आहे, cos c प्लस cos d चा फॉर्म्युला आहे दोघं cos येतात राईट, आणि एकामध्ये मायनस एकामध्ये काय करायचा, एकामध्ये प्लस आणि एकामध्ये मायनस. सो दॅट विल बी वॉट 2 cos ऑफ 12x plus 4x upon 2 and then again cos of 12x minus 4x upon 2. So this implies that 2 cos of 12 plus 4 is what 16. 16 upon 2 is what 8x. Cos 12 minus 4 is what 8x. 8 upon 2 is what 4x. म्हणजे इथे काय आलं 2 cos of 8x and cos of 4x. So 2 2 cancel. Cos 4x cancel. Answer काय आलं sin 8x upon cos of 8x आणि sin 8x upon cos of 8x काय तो tan of 8x, आणि तेच आपल्याला काय दाखवायचं होतं ऍज अ RHS. बघा सी इट्स बेसिकली इझी होतं, पण सोडवणं एक स्टेप बाय स्टेप सोडवणं महत्वाचं आहे. जर तुम्ही मध्ये कुठे लिंक तोडली तर तुमचं एक्झाम्पल करेक्ट येणार नाही. एक छोटीशी चुकी हे तुमचं पूर्णच्या पूर्ण एक्झाम्पल हे रॉंग करू शकतं. सो जस्ट मेक शुअर दॅट यू फॉलो करेक्ट स्टेप्स. ओके, सो यू जस्ट नीड टू बी फॉलोइंग ऑल द स्टेप्स करेक्ट. सो हे आपण ऑलरेडी बघितलंय करेक्ट. सो दिस दिस हेस एव्हरीथिंग मी आता तुम्हाला सर्व काही सॉल्व्ह करून दाखवलंय. So I think this is the way you can basically write down everything. Correct? Then sin 8x upon cos 8x that way. Easy. So this is how it is going to be. Now next example जे आहे cos 20, cos 40, cos 60, cos 80 याचा आन्सर काय आला पाहिजे 1 upon 16. जरी तुम्हाला दिसायला सोपं दिसत असलं पण हे लेंदी एक्झाम्पल आहे. आता लेंदी कसं आपण ते बघूया. ओके बघा आपल्याला LHS दिलेले cos 20 डिग्री, cos 40 डिग्री, cos 60 डिग्री, cos 80 डिग्री. मग सॉल्व्ह कसं करायचं, इथे हा जो cos 60 डिग्री आहे याची व्हॅल्यू तुम्हाला ऑलरेडी माहिती असते. cos 60 डिग्री काय तो हाफ, 1/2 येतो cos 60 डिग्री. जर तो टेबल तुम्हाला अजून पण आठवत असेल तर हा हाफ येतो. ओके सो सी दिस इज हाफ, फक्त काय केलं याला हाफ म्हणून पुट केला. आता हाफ आपण पुढे घेऊया, हा हाफ पुढे घेतला आणि हे तिघ नंतर इकडे घेतले. सो हाफ पुढे गेला इथे राईट. सो दिस इज व्हॉट द हाफ इज नाउ हिअर. आणि cos 20, cos 40 आणि cos 80 हे एकत्र घेतले. आता बघा आता तीन आहेत, तीन कॉस च्या अँगलचे मल्टिप्लिकेशनचा फॉर्म्युला आपल्याकडे आहे का नाही, नाही, परंतु आपल्या दोन यांचा आपल्याकडे आहे. लेट्स से मग दोन जरी आपण कन्सिडर केले तर ते कसे कन्सिडर करायचे बघा. मग बेसिकली इथे काय केलंय, सो ही स्टेप तुम्हाला कळणं महत्वाचं आहे राईट. रादर देन आपण एक काम करूया आता 20, 40, 80 करेक्ट. लेट्स गो बॅक अँड सॉल्व इट हिअर राईट. 20, 40, 80 ना. सो let me just remove this one and then बघा स्टेप समजणं महत्वाचं आहे. स्टेप कशी होती 1/2 cos of 20 डिग्री, cos of 40 डिग्री आणि cos of काय 80 डिग्री. मग आपण काय केलं इथे 1/2 cos of 20 डिग्री, cos of 40 डिग्री घेतला आणि cos of 80 डिग्री जो होता तो बाजूला घेतला. ह्या दोघांचा ग्रुप केला. पण ह्या दोघांचा ग्रुप केल्यावर आपल्याला इथे 2 लागणार होता. मग इथे आपल्याला 2 लागणार होता, आपण काय केला बेसिकली इथे परत 2 ने काय केलं डिवाइड केलं. डिवाइड मल्टिप्लाय म्हणजे काय होईल ऍडजस्ट. सो दिस इज 1/4. आता बघा 2 cos of A cos of B याचा अर्थ काय होतो cos of A plus B प्लस cos of A minus B. म्हणजे इथे जर A हा आला 20 डिग्री आणि B जर असेल 40 डिग्री
तर हा 1/4 आणि इथे काय येणार आहे कॉस ऑफ 20 डिग्री प्लस 40 डिग्री प्लस कॉस ऑफ 20 डिग्री मायनस 40 डिग्री म्हणजे थोडक्यात 1/2 कॉस ऑफ 40 प्लस 20 काय झाला 1/4 सॉरी कॉस ऑफ 60 डिग्री आणि हा काय होईल कॉस ऑफ -20 होणार आहे पण -20 जरी असला कॉस ऑफ मायनस थिटा काय तो कॉस थिटा येतो त्यामुळे हा काय झाला कॉस ऑफ 20 डिग्री आणि हा काय इथे कॉस ऑफ 80 डिग्री असायचा असा पण कॉस हा 60 काय येतो बेसिकली हाफ मग त्यामुळे हा हाफने आपण मल्टिप्लाय करू शकतो हाफ इंटू 1/4 1/8 प्लस 1/4 इंटू वॉट कॉस ऑफ 20 आणि हा काय झाला कॉस ऑफ 80 कॉस ऑफ 80 डिग्री जे आपण ह्या याच्यासाठी केलं ते याच्यासाठी पण करायचं मग इथे आपण 2 ने मल्टिप्लाय करायचं डिवाइड पण करायचं मग हा झाला 1/8 हा इथे 1/8 आणि हा जो प्रकार आहे हा प्रकार काय होणार आहे सिमिलरली ह्याच प्रकारे कॉस ऑफ a plus b upon 2 correct so 20 plus 80 what it would be 20 plus 80 and then plus cos of 20 minus 80 correct so what it is going to be so it would be 1/8 1/8 cos of 100 degree plus cos of minus 60 म्हणजेच काय cos of 60 येणार आहे correct so this is how 1/8 this is 1/8 into what cos of 100 degree and cos of 60 काय तो 1/2 so 1/2 into 1/8 is what 1/16 right so now how to solve the next part yeah it's इथे आपण एक गोष्ट मिस केली कुठली गोष्ट मिस केली इथे आपण ह्या cos 80 ने आपण याला तर मल्टिप्लाय केलं पण याला मल्टिप्लाय करायचंच राहिलं म्हणजे इथे काय येईल हा 1 च्या ऐवजी इथे cos 80 डिग्री येणार आहे इथे काय येणार आहे cos 80 डिग्री येणार आहे इथे पण काय येईल cos 80 डिग्री येणार आहे इथे पण काय येईल cos 80 डिग्री येणार आहे आता मग तुम्ही म्हणाल की सर आपल्याला 1/16 दाखवायचं मग एवढंच आन्सर यायला पाहिजे मग हे दोघं जातील कसे हे बघा सोपं आहे हे दोघं जातील कसे ह्या दोघांमध्ये 1/8 1/8 काय आहे कॉमन आहे करेक्ट म्हणजे इथे काय उरला cos ऑफ 80 डिग्री आणि प्लस कॉस ऑफ काय 100 डिग्री करेक्ट आता हे सोडवायचे दोन मेथड आहेत कॉस ए प्लस कॉस बी कॉस ए प्लस कॉस बी आणि 1/16 असाच्या असा आता बघा 1/8 कॉस ए प्लस कॉस बी काय येणार आहे अपॉन 2 रादर दॅन अशा प्रकारे सोडवायपेक्षा आपण याला एक वेगळ्या प्रकारे सोडवू शकतो कारण आपल्याला हे व्हॅनिश करायचं आहे बघा आता जर तुम्ही कॉस सी प्लस कॉस डी चा फॉर्म्युला वापरला तर हे परत लांबणार आहे पण आपल्याला ते लांबवायचं नाही आपल्याला हे झिरो करायचं कॉस 80 असाच्या असा बघा 100 कसा लिहू शकतात तुम्ही 180 डिग्री मायनस 80 डिग्री लिहू शकतो का आपण 100 करेक्ट आपण लिहू शकतो मग 180 मायनस 80 180 कुठे येतो इथे 180 मायनस 80 म्हणजेच काय सेकंड क्वार्टर मध्ये कॉस काय येतो निगेटिव्ह आणि त्यामुळे 1/8 cos of 80 degree minus cos of 80 degree plus 1/2 by 16. 80 0. This is 0 into 1/8 is what? 0. So this will be what 1/16. आणि हाच काय होता RHS. Easy. So this is how basically you need to solve it. Okay. बघा मग इथे आपण तेच केलं हा cos 60 झाला हा cos -20 झाला 80 राईट cos 60 काय तो हाफ सो दिस विल बी हाफ आणि कॉस मायनस थिटा काय तो कॉस थिटा म्हणजे कॉस 20 राहील आणि मग कॉस 80 ने या दोघांना मल्टिप्लाय होईल करेक्ट सो हाऊ इट विल बी इफ यू लुक ॲट हिअर इट विल बी लाईक दिस 1/4 हा 1/2 कॉस 80 आणि हा काय झाला कॉस ऑफ 20 कॉस ऑफ 80 सो वेन यू अगेन सॉल्व दिस राईट हा 1/8 कॉस 80 असाच्या असा याला सॉल्व करण्यासाठी आपण परत 2 ने मल्टिप्लाय डिवाइड करायचं जेणेकरून you will basically get it right हा फॉर्म्युला वापरता येईल cos a plus b minus plus cos of a minus b म्हणजे हा परत 1/8 झाला आणि cos 20 plus 80 cos 20 minus 80 cos 20 plus 80 काय झाला 100 20 minus 80 minus 60 पण cos minus 60 will be cos 60 so it's going to be this way
सो 1/8 cos 80 प्लस 1/8 cos ऑफ 100 हा झाला cos 60 फक्त. cos 60 काय हाफ. करेक्ट. मग हा जो 100 डिग्री आहे 100 डिग्री आपण कसा लिहू शकतो cos ऑफ 180 डिग्री मायनस 80 आणि 180 डिग्री मायनस 80 म्हणजेच काय हा बेसिकली सेकंड क्वार्टर मध्ये येतो कॉस हा कॉसच आहे 180 असल्यामुळे पण सेकंड क्वार्टर मध्ये कॉस काय येतो निगेटिव्ह त्यामुळे काय झाला मायनस कॉस 80 झाला कॉस 80 मायनस कॉस 80 1/8 जर आपण कॉमन काढल्यानंतर काय येईल 0 आणि तो 0 झाल्यावर उत्तर काय येतं 1/16 दॅट्स हाऊ द आन्सर इज बघा दिसायला हे जे होतं हे खूप इझी दिसत होतं हे जे इक्वेशन होतं हे खूप इझी दिसत होतं परंतु सॉल्व करायला बघा इट्स नॉट दॅट इझी यू नीड टू मेक शुअर दॅट यू यूज मल्टिपल फॉर्म्युलाज एक फॉर्म्युला तुम्ही यूज केला 2 cos A cos B चा अशा प्रकारे राईट तो डबल यूज केला तुम्ही इथे पण यूज केला आणि इथे पण यूज केला सेकंड फॉर्म्युला यूज केला cos ऑफ मायनस थिटा इज व्हॉट cos थिटा ओनली हा यूज केला आणि थर्ड फॉर्म्युला यूज केला तुम्ही जर सेकंड क्वार्टर मध्ये कॉस असेल तर कॉस काय असतो निगेटिव्ह असतो रिमेंबर सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अवगत असणं महत्वाचं आहे आता पुढचे क्वेश्चन्स आपण थोडेसे क्विकली घेऊया सो साइन 40 डिग्री मायनस कॉस 70 आपल्याला हे दाखवायचं इट्स इझी LHS घ्यायची साइन 40 कॉस 70 बघा आता 40 कसा लिहू शकतो आपण 90 मायनस 50 साइन ऑफ 90 मायनस 50 90 मायनस 50 म्हणजे काय साइन 90 असेल तर कॉस होतो आणि फर्स्ट क्वार्टर नसल्यामुळे cos 50 पॉझिटिव्ह राहील cos 50 minus cos 70 right now when you say cos A minus cos B cos A minus cos B काय तो minus 2 sin A plus B upon 2 मग A plus B काय तो basically 50 plus 70 120 upon 2 is what 60 आणि नंतर 50 minus 70 upon 2 म्हणजेच काय minus 20 upon 2 is what minus 10 is here. Now this minus and this minus gets plus because minus sin theta sin of minus theta will be minus sin theta and हा sin 60 काय तो basically root 3 by 2 so 2 cancel and then is root 3 and then cos of 80 आता cos of 80 कसं काय आला मग it's see so basically answer तर आलं 2 √3/2 मग cos 80 कसा आला cos 80 म्हणजे काय sin 10 कसा लिहू शकतो आपण sin 10 we can write sin 90 minus 10 जर sin 90 minus 10 लिहिला तर 90 मायनस असल्यामुळे साइनचा काय होऊन जाणार आहे cos आणि cos झाल्यामुळे तो काय येईल cos of 80 so 2 cancel and that's how the cos of 80 is going to be easy RHS the next example जे cos 40 plus cos 50 plus cos 70 plus cos 80 is equal to what cos 20 plus cos 10 सी अगेन इझी थिंग LHS घ्या आणि दोन दोन जणांचा ग्रुप करा कोणकोणता ग्रुप हे दोन 40-80 आणि 50-70 बघा हे असे ग्रुप केले मग आता cos A प्लस cos B किंवा cos C प्लस cos D चा फॉर्म्युला जो आहे 2 cos of C plus D upon 2 cos of C minus D upon 2 दोघं ठिकाणी वापरायचा ओके मग काय येणार ते पुढे बघा सो दिस इज व्हॉट 80 प्लस 40 अपॉन 2 80 मायनस 40 अपॉन 2 70 प्लस 50 अपॉन 2 70 मायनस 50 अपॉन 2 मग आन्सर काय आलं 2 80 प्लस 40 इज 120 अपॉन 2 60 80 मायनस 40 40 अपॉन 2 20 70 प्लस 50 120 अपॉन 2 60 70 मायनस 10 अपॉन 2 इज व्हॉट 10 आता 2 cos 60 2 cos 60 परत काय काढला दोघांमधनं कॉमन हे बघा सो 2 cos 16 2 cos 60 काय निघाला कॉमन मग उरला काय cos 20 आणि प्लस cos 10 cos 60 काय तो वन हाफ 2 कॅन्सल आणि आपल्याला आन्सर येईल इझी सो दॅट्स हाऊ लेट्स सी नाउ हाऊ इट इज बघा 2 cos 60 कॉमन काढला cos 20 प्लस cos 10 cos 60 येतो हाफ 2 कॅन्सल cos 20 प्लस cos 10 दॅट इज व्हॉट युअर RHS इज ओके नाउ आत्ताच्या सेशन मध्ये एवढंच आपण नेक्स्ट टॉपिक मध्ये काय बघणार आहोत की ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स ऑफ अँगल्स ऑफ अ ट्रायंगल ट्रायंगलचे जे अँगल्स असतात ते जे 3 अँगल्स दिले असतात त्यांच्यावरचे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन्स म्हणजे कसे असतात त्यांचे एक्झाम्पल्स कसे त्यांचे प्रूफ्स कसे हे सगळं आपण पुढच्या सेशन मध्ये बघणार आहोत विद्यार्थ्यांनो परत तुम्हाला एक वेळेस आठवण करून देऊ इच्छितो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून व्हिडिओच्या खाली कमेंट करा जेणेकरून मला कळेल की तुम्हाला व्हिडिओ आवडतायत आणि मला बाकीचे दुसरे व्हिडिओ अजून तयार करायला प्रोत्साहन मिळेल तसेच चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगातार मिळत राहतील आणि आपल्या मित्रमंडळी किंवा आप्तनातलगांसोबत चॅनलला शेअर करा जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ह्या संधीचा लाभ घेता येईल ओके सो
Please do like, subscribe, and share. I wish you happy learning with the gravity deck. Thank you. We will meet again in the next lecture.